ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पौष महिन्याबद्दल काही थोडक्यात माहिती सांगणार आहे आणि पौष महिन्यामध्ये कुठले सण येतात आणि काही लोकांचा असा गैरसमज झालेला आहे की पौष महिना हा पौष महिन्यामध्ये कुठलंही कार्य करू नये, लग्न करू नये, काही गोष्टी करू नये, असं म्हणजे अशुभ आहे का शुभ आहे असं याबद्दल थोडक्यात माहिती मी सांगणार आहे. असं काहींचा समज झालेला आहे की पौष महिन्यात काही महत्त्वाची कामं करायची नाहीत, तर असं काही नाही आहे. आता पौष महिन्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. वर्षातील 12 महिन्यापैकी एक असलेला पौष महिना आहे, पण त्याविषयी अनेक गैरसमज आहेत की पौष महिना सुरू झाला की अनेक शुभकार्य पुढे ढकलली जातात आणि महत्त्वाची बोलणीही आपण टाळतो. नवीन व्यवहार होत नसला इतका महिना वाईट असल्याची समजूत, याची भयंकर भीती जनसामान्यांमध्ये आहे. पण खरंच सांगू का, धर्मशास्त्रानुसार हा महिना खरंच इतका वाईट आहे का हो? तर चैत्र महावर्षारंभातील 10वा महिना, तर हेमंत ऋतूतील दुसरा मास महिना म्हणजे पौष महिना. पौष हा चांद्र वर्षातील 10वा आणि हेमंत ऋतूतील दुसरा मास आहे. या महिन्याच्या पौर्णिमेस पुढे व मागे चंद्र पुष्य नक्षत्रात जातो, म्हणून यास पौष महिना म्हणतात. याला तैश किंवा सहस्य अशी नावे आहेत. पौष महिन्यात व्रतवैकल्यांचे आधिक्य नसले तरी हा महिना घराच्या पायाचा दगड बसवण्यासाठी उत्तम असल्याचे सांगतात. परंतु घराचं बांधकाम या महिन्यात करत नाहीत. याला धनुर्मास असेही मानतात. धनुर्मास म्हणजे काय, तर सूर्य धनुराशीत असतो तो काळ. या काळात मकर संक्रांतीपर्यंत देवाला तांदूळ आणि मुगाच्या खिचडीच्या किंवा गुळाच्या पोळीचा नैवेद्य दाखवून सकाळी लवकर भोजन करतात आणि पौष शुद्ध पौर्णिमेस वैशाख स्नानाप्रमाणे माघ स्नान प्रारंभ होऊन माघ शुद्ध पौर्णिमेस माघ स्नानाची समाप्ती होते. आता या महिन्यातील काही सणवार आणि उत्सव याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्याचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेल. त्यात मी तुम्हाला या महिन्यात येणारी शाकंभरी नवरात्र, मकर संक्रांत याबद्दल सविस्तर माहिती सांगेल. आता या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला पौष महिन्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर पौष महिन्यामध्ये काय करतात, तर पौष पौर्णिमेपासून पौर्णिमा ते माघ सुरू होतो, तर या दिवसापासून माघ स्नानाला आरंभ होतो. पौष शुद्ध अष्टमी ते पौर्णिमा हा शाकंभरी देवीचा महोत्सव म्हणजे शाकंभरी नवरात्र शारदीय नवरात्र सारखीच आपण साजरी करतो. पौष शुद्ध अष्टमीला जर बुधवार असेल तर शिवपित्यर्थ स्नान, जप, होम, तर्पण आणि ब्राह्मण भोजन करावं. पौष अमावस्येला अधोंद्य पर्व आलं असता स्नानदानादी धर्मकृत्य करावीत. शिवलिंगावर महिनाभर तुपाचा अभिषेक करावा. या शिवापुढे दीपाराधना करावी. पौषाच्या दोन्ही पक्षातील नवमीला उपवास करून दुर्गेची तिफाळ पूजा करावी. दुर्गेची मूर्ती पिठाची करावी. व्रतानिमित्त 8 कुमारिकांना भोजन घालावे. महिनाभर एक वेळ उपास करून जे शक्य असेल ते दान करावे. रवी धनुराशीत प्रवास करून मकर राशीपर्यंत प्रवेश करेपर्यंतच्या कालखंडाला धनुर्मास म्हणतात. धनुर्मास हा श्रावण सारखाच पवित्र मानला जातो. या धनुर्मासाचे काही नियम हे पौषात येतात. संपूर्ण धनुर्मासात सूर्योदयापूर्वी, जसं मी सांगितलं की सूर्योदयापूर्वी देव पूजा करतात, नैवेद्य दाखवतात, हे सर्व करतात. त्यामुळे धार्मिक कार्यासाठी हा महिना निषिद्ध नाही हे समजते आपल्याला. आता प्रश्न झाला विवाहाचा, तर पौष महिन्यात रवी धनुत असतात, तर विवाहाचे मुहूर्त घेऊ नयेत असे शास्त्र सांगते. मात्र उर्वरित महिना विवाहासाठी वर्ज्य नाही. पौष महिना शुभ कार्यासाठी वर्ज्य नाही ही निव्वळ कल्पना आहे, तिला शास्त्राचा आधार नाही. धर्मशास्त्र अभ्यासक्रमाच्या मते पितृपंधरवाड्यातही सर्वच शुभ कार्यासाठी वर्ज्य नसतो. पौष महिन्याचा बागुलबुवा खूप लोक करतात, तर तसं करू नये. कारण या महिन्यामध्ये शाकंभरी नवरात्र येत असते, मकर संक्रांत येत असते आणि माघ स्नान आरंभ पण होत असतो. तर ह्या महिन्यात खूप महत्त्वाची कार्य आपण पार पाडतो. सोप्या आणि सरळ भाषेत सांगायचं झालं तर श्री खंडोबा आणि म्हाळसा देवी यांचा विवाह पौष महिन्यामध्येच शुक्ल त्रयोदशीला मृग नक्षत्र असताना गोरज मुहूर्तापाली येथे होत असतो. आता या महिन्यात त्यामुळे जनसामान्यांना या महिन्यामध्ये विवाह करण्यास हरकत नसावी. आता या महिन्यामध्ये
गृहप्रवेश वास्तुशांतीसाठी हा महिना अजिबात वर्ज्य नाही, परंतु मुख्य घराचं जर बांधकाम असेल तर या महिन्यात सुरू करू नये. जर आधी तुमचं बांधकाम सुरू झालेलं असेल तर या महिन्यात थांबवू नका, पण या महिन्यात जी आपण सुरुवात करतो बांधकामाला ती या महिन्यात करत नाहीत. घराची रंगरंगोटी, दुरुस्ती, फर्निचर असं करायला काहीही हरकत नाहीये. घराची घर खरेदी, दागिने खरेदी व प्रवास ही कामं करायला निर्धास्तपणे करावी असं सांगितलेलं आहे. आता विवाह का करत नाही या पौष महिन्यात, तर पुष्य नक्षत्रावरून काहींच्या मते पौष हे नाव पुष्य नक्षत्रावरून मिळाले असल्याने नक्षत्र स्वामी शनीचा प्रभाव या महिन्यावर असतो आणि शनी ग्रह वैवाहिक सौख्यासाठी मारक असल्याने या महिन्यात विवाह करू नये असं म्हणतात. परंतु प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला जे चंद्र नक्षत्र असते त्यावरून त्या महिन्याला नाव मिळालेले असते. जसे चित्रावरून चैत्र, विशाखावरून वैशाख इत्यादी, आणि पौर्णिमेच्या त्या चंद्र नक्षत्राचा त्या महिन्यावर प्रभाव असतो असे ज्योतिषशास्त्राच्या आधारावर सांगतात. त्यापैकी पौष पौर्णिमेला पुनर्वसू नक्षत्र असते, त्यामुळे हा युक्तिवाद तकलादू व न पटण्याजोगे वाटतो. पौष महिन्यात शुभ कार्य करत नाही ही रूढी बनली आहे म्हणून ती पाळावी, कारण शास्त्रात रूढी बलियेसी असे वचन आहे असा युक्तिवाद काही जण करतात. धर्म सिंधू ग्रंथानुसार पौष महिन्यात अर्धा तास सूर्य मकर राशीमध्ये असतो. मकर संक्रांती उत्सव साधारणपणे जानेवारी 14 तारखेला येतो. मकर संक्रांतीच्या काळात अयन बदलतो. सूर्याचा मकर राशीत प्रवेश करणारा सूर्याचा रथ घोड्याऐवजी गाढवामध्ये बदलतो. या गाढवाला खरं संबोधलं आहे म्हणून या महिन्याला खरमास देखील म्हणतात. त्यासाठी विवाह निषिद्ध मानले गेले असावेत. या महिन्यात म्हणजे पौष महिन्यात पौष मासात श्राद्ध, पिंडदान वगैरे करण्याची देखील प्रथा आहे. असं या पौष महिन्याची माहिती आहे. म्हणजे शुभ किंवा अशुभ आहे, तर हा महिना काही कार्यासाठी शुभ आहे. फक्त घराचं बांधकाम वगैरे करू नये या महिन्यात. शाकंभरी नवरात्रीचा उत्सव येत आहे आणि आपण सप्तशतीचे पारायण करत असतो, तर हा महिना त्यासाठी शुभ आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.